रामराम मंडळी, आमची माती आमची माणसामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अशा एका ठिकाणी जाणार आहे की तिथे एक विहीर आहे. विहीर म्हणजे बुजत आलेली विहीर आहे, पण तिचं महत्व काय नाही, पण तिच्यामध्ये जी असणारी वनस्पती आहे का, तिचं लय महत्व आहे. म्हणजे काय झालंय बरं का, त्या विहिरीमध्ये ना अशी झाडं आलेत कडुलिंबाची. ही बुजत आलेली विहीर आहे, 1-2-3 परस विहीर असेल ते, आणि त्यात कडुलिंबाची झाडं आलीत, आणि त्या कडुलिंबाच्या झाडावर गुळवेल वनस्पती भरपूर प्रमाणात आलेली आहे. आणि ती गुळवेल वनस्पती नुसती येऊन आलेली थांबलेली नाही, तिनं तिच्या मुळ्या अशा खाली सोडलेल्या आहेत. म्हणजे वड जसा पारंब्या खासे खाली सोडतो, ती पारंबी म्हणजे एक प्रकारची तिची मुळीच असते, तशी त्या गुळवेलाने मुळ्या तिच्या खाली सोडलेल्या आहेत. आणि त्या मुळ्यांचं असं महत्व आहे की जर का जनावरांना दूध येत नसेल, बाळातीन बायांना जर का दूध येत नसेल, तर त्या मुळ्यांचा खूपच उपयोग आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा आणि सगळ्यांना नंतर हा पाठवून द्या व्हिडिओ. मला फक्त एवढंच सांगायचं तुम्हाला, कारण की आजकाल कसं झालंय माहिती आहे का, बऱ्याच महिलांना, आपल्या बहिणींना काय होतं, दूध येत नाही, लेकरांना दूध ते पाजू शकत नाही त्या. तर त्याच्यामध्ये ना ही औषधी एकदम रामबाण उपाय आहे. तर तुम्हाला मी ती विहीर कुठं आहे ते पण दाखवतो. त्या तिकडं ना, तिथं ती विहीर आहे आणि तिथं जाणार आहे आपण आता. तर आता लवकरच आपण तिथं जाऊ. आता ही जी तुम्हाला दिसतंय का, ही गुळवेलाच्या मुळ्या आहेत त्या, आणि ही वरनं गुळवेल आणि खाली सोडलेल्या आहेत त्या, आणि ही खाली अशा ह्या मातीत जमिनीत अशा खाली गेलेल्या आहेत त्या. मला दाखवतो मी आता. तर हे बघा, ही खाली अशा जमिनीत मुळ्या गेलेल्या आहेत ह्याच्या. तर ह्याचं लय महत्व आहे मित्रांनो. तर काय करायचं माहिती आहे का, फक्त बाळातीन बाई जर असेल, तिला दूध येत नसेल, तर काय करायचं, ही जी मुळी घ्यायची, एक 15 ग्रॅम 20 ग्रॅम मुळी घ्यायची, आणि 400 ml पाण्यात टाकायचं ही, आणि उकळायला चालू करायचं. जेव्हा ती पाणी 100 ml राहतंय, तर 100 ml पाणी राहिलं की ते पाणी असं बाजूला घ्यायचं, आणि त्यात 100 ml दूध मिसळायचं. मग दूध देशी गायचं मिसळा, शेळीचं मिसळा, आणि ते मिसळून 100 ml मिसळा किंवा 200 ml मिसळा. मग ते दूध त्या बाळातीन बाईला प्यायला द्यायचं. मग बाळातीन बाई जर का ही दूध पिली, तर तिला दूध फुटेल पुन्हा, आणि ते जे लेकरू आहे का, ती लेकरू, त्या लेकराला त्या दुधातनं सत्व मिळेल. म्हणजे गुळवेलाचं सत्व त्या बाळातीन बाईच्या शरीरात उतरेल, आणि तिच्या अंगातनं दुधाद्वारे ती त्या लेकराला तिचं सत्व मिळेल मित्रांनो. आणि ह्या दूध पिल्यामुळं ती लेकरू एकदम त्याची रोगप्रतिकार शक्ती वाढेल. त्याला कधी ताप येणार नाही ना, त्याला कधी कफ विकार होणार नाही, कारण की गुळवेलामध्ये वात, कफ, पित्त या त्रिदोषाचं शमन करतो गुळवेल. तर त्याला कुठला आजार होणार नाही, त्याची रोगप्रतिकार शक्ती वाढेल. जनावराला देताना सुद्धा असंच करायचं. जनावराला डायरेक्ट ह्याच्या मुळ्या दुधात मिसळून जरी ह्याच्या मुळ्यांचा काढा करून दुधात जरी मिसळून दिल्या, तर जनावरांना सुद्धा दुधाला फरक पडतो मित्रांनो. इतकंही गुळवेलाचं महत्व आहे. गुळवेल तसं आता ह्याचे तुम्हाला मी काय करतो, ह्याच्या बिया दाखवतो तुम्हाला. तर आता हे इकडे बघा, तर ही गुळवेलाच्या फळं आहे ती बघा. ही हिरवी लाल दिसते ती का, ती हिरवी म्हणजे पिकलेली नाही ती, आणि लाल जी आहे ती का, ती पिकलेली फळं आहे ती. तर काय करते ती पाखरं, ही बिया खाते ती, आणि त्यांना माहीत आहे ना, त्यांना देवाने उपजत बुद्धिमत्ता दिलेली असती. ती ही बी खाते ती, त्यांच्या शरीरातलं टेम्परेचर मापात ठेवते ती. तर काय करायचं मात्र, ही बिया खाऊन ती हाकते ती कुठं बी, आणि त्यातनं परत ही गुळवेलाचं रोपटे तयार होते ती. तर मी सुद्धा आता लवकरच ही बी काय करणार आहे, ह्याची रोपं बनवणार आहे मिरगाच्या टायमात बरं का, पावसाळ्याच्या तोंडाला. आणि ही रोपं नंतर मी सगळ्यांना देणार आहे. म्हणजे जवळजवळ जेवढी शक्य आहे तेवढी रोपं बनवणार मी. काय थोडाफार खर्च येईल मला, आणि नंतर मी ही देणार आहे. आणि माझ्या 2 एकरावर मी काय औषधी वनस्पतींची लागवड करणार आहे. मग किडनी रोगावर, मुतखड्यावर, अजून बऱ्याचशा आजारांवर मी सगळ्यांना औषधं द्यायला चालू करणार आहे मित्रांनो. तर ही अशा पद्धतीने ही गुळवेल आहे बघा. ही गुळवेल वात, पित्त, कफ, त्रिदोषाचं शमन करतं. तुम्हाला ताप जर आला असला तर ते ताप बरा करतं. मधुमेहामध्ये हे 1 नंबर औषध चालतं. हे रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. तुमच्या आतमध्ये जी बॅक्टेरिया असेल त्या बॅक्टेरियाला कैद करून ते जागच्या जागी नष्ट करते. असं गुळवेल आहे महत्त्वाचा. तर मित्रांनो, माझा ही व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. म्हणजे एखाद्या माऊलीला जर का दूध येत नसेल, तर त्या बिचारीला दूध येईल, त्या लेकराचं पोट भरेल. तर ही अशी माहिती सगळ्यांना तुम्ही सांगत चला. माझी एवढीच इच्छा आहे मित्रांनो. तर धन्यवाद.